नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एके सर तुमचं स्वागत करतो बायोकिरण या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण डिस्कस करतोय रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन हा चॅप्टर, जो की स्टेट बोर्डसाठी खूप महत्वाचा आहे. आपण त्याचं मार्किंग स्ट्रॅटेजी जी आहे तर ती पाठीमागच्या काही लेक्चरमध्ये बघितलेलीच आहे. त्याचबरोबर MHT-CET आणि नीट साठी सुद्धा हा चॅप्टर खूप महत्वाचा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण एक लाईन टू लाईन म्हणजेच वर्ड टू वर्ड आपण इथे समजून घेतो आहोत. प्रत्येक वर्डचा मिनिंग इथे महत्वाचा आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे रेग्युलेशन ऑफ ब्रीदिंग याबद्दल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. त्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर आवडला तरच लाईक आणि कमेंट करा. चला तर सुरुवात करूया आपण रेग्युलेशन ऑफ ब्रीदिंगला. रेग्युलेशन ऑफ ब्रीदिंग काय सांगितलंय बघा. रेस्पिरेशन इज अंडर ड्युअल कंट्रोल. रेस्पिरेशन जे आहे तर ते त्याच्यावरती डबल कंट्रोल आहे. ओके, कुठलं कुठलं कंट्रोल आहे तर बघा, तर सगळ्यात पहिलं आहे नर्वस सिस्टीमचं कंट्रोल आणि दुसरं आहे केमिकलचं कंट्रोल. म्हणजे ब्रीदिंग करण्यासाठी किंवा रेस्पिरेशन करण्यासाठी डबल प्रोसेस होते. म्हणजे त्याच्यावरती कंट्रोल जे आहे तर ते दोन गोष्टींचं आहे. एक आहे नर्वस आणि दुसरं आहे केमिकल. सो ह्युमन अडल्ट ब्रीथ अबाउट 12 टाइम्स पर मिनिट. म्हणजे आपण एका मिनिटामध्ये जवळपास 12 वेळेस ब्रीदिंग करतो. ओके, 12 वेळेस काय करतो, ब्रीदिंग करतो. तर वाईल अ न्यू बॉर्न बेबी, जो नवीन जन्माला आलेला जो बेबी आहे, जे बाळ आहे, तर ते जवळपास एका मिनिटामध्ये 44 वेळेस ब्रीदिंग करतो. ओके, 45 टाइम्स पर मिनिट. नॉर्मल ब्रीदिंग इज अ इनव्हॉलंटरी प्रोसेस. नॉर्मल जे ब्रीदिंग असतं तर ते इनव्हॉलंटरी असतं. म्हणजे आपण ठरवून ब्रीदिंग नाही करत. आपण असं म्हणतो का, नाही आता थोड्या वेळ थांबा, मला थोडासा श्वास घेऊ द्या. नाही, आपण कंटिन्युअसली प्रोसेस आहे ना, आपण किती पण थांबवण्याचा प्रयत्न केला तर ती थांबत नाही. ओके, ती कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे. इनव्हॉलंटरी म्हणजे आपण ठरवून असं ब्रीदिंग करत नाही, ऑटोमॅटिकली होत असतं. ओके, सो स्टेडी रेट ऑफ रेस्पिरेशन इज कंट्रोल बाय न्यूरॉन्स लोकेटेड इन द पॉन्स अँड मेडुला. सो जनरली आपल्या जे काही ब्रीदिंग आहे तर त्याच्यावरती कंट्रोल ठेवण्याचं काम ब्रेनचा, जो आपला ब्रेन रूट असतो, तर त्या ब्रेन रूटच्या इथे दोन पार्ट असतात. एकाला म्हटलं तर पॉन्स आणि दुसऱ्याला म्हटलं तर मेडुला. तर या दोन्ही पण जे काही प्रोसेस आहे तर इथून कंट्रोल केलं जातं. या इनव्हॉलंटरी प्रोसेस ज्या आहेत, स्पेसिफिकली रेस्पिरेशन, हे कंट्रोल केलं जातं थ्रू दी पॉन्स अँड मेडुला ऑफ द ब्रेन. आणि याच पॉइंटला म्हटलं जातं रेस्पिरेटरी सेंटर. पॉन्स अँड मेडुलालाच काय म्हटलं जातं, रेस्पिरेटरी सेंटर म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, हा एक प्रश्न तुम्हाला MHT-CET मध्ये सुद्धा विचारला होता, विच इज द रेस्पिरेटरी सेंटर. सो पॉन्स अँड मेडुला हे त्याचा आन्सर होता. ओके, चला. सो इट रेग्युलेट द रेट अँड डेप्थ ऑफ ब्रीदिंग. आणि हेच काय करतं, तर ब्रीदिंगचा रेट किंवा डेप्थ जे आहे तर ते ठरवत असतं. इट इज डिवायडेड इंटू 3 ग्रुप्स. हे जे आहे तर ते 3 ग्रुपमध्ये डिवाइड केलं जातं. डॉर्सल ग्रुप ऑफ, ओके, डॉर्सल ग्रुप ऑफ न्यूरॉन्स इन द मेडुला, दॅट इज द इन्स्पायरेटरी सेंटर. बघा इथे फिगर आपल्याला दिलेली आहे. ओके, बघा इथे हा ब्रेनचा पार्ट आहे, याला म्हटलं जातं पॉन्स. आणि इथे हा जो पार्ट आहे तर याला मेडुला म्हटलं जातं. यालाच म्हटलं जातं रूट ऑफ द ब्रेन. ओके, सो ventrolateral group of neurons is in medulla, that is the inspiratory and expiratory center. And pneumoczi, nematoxic center located in the pons, that is the primarily limit inspiration, slow wave sleep and rapid eye movement sleep. सो हे सगळे जे सेंटर आहे तर ते पॉन्स अँड मेडुला मध्ये असतात. सो अपेनेस्टिक सेंटर in the medulla is antagonist to the nematoxic center. बघा, अपेनोस्टिक सेंटर आणि नेमॅटॉक्सिक सेंटर असे दोन सेंटर आहेत जे की मेडुला आणि पॉन्स मध्ये असतात. बघा, त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्टली फिगर मधले दाखवतो. इट कंट्रोल द रॅपिड आय मुवमेंट, स्लीप अँड वेकफुलनेस. म्हणजे आपण जेव्हा जागा असतो तर तो. ओके, बघा, तर सगळ्यात महत्वाचा हा ब्रेनचा पार्ट आहे. ब्रेनचा जो रूट आहे तर इथे याला म्हटलं जातं पॉन्स आणि हा जो सेंटर आहे तर याला म्हटलं जातं मेडुला. आता हे दोन्ही पॉन्स मध्ये आणि मेडुला मध्ये असलेले जे सेंटर आहे तर त्याला म्हटलं जातं ब्रीदिंग कंट्रोल सेंटर. तर हे ब्रीदिंग कंट्रोल सेंटर जे आहे तर ते ब्रेनच्या रूट मध्ये असतात, म्हणजे पॉन्स अँड मेडुला मध्ये असतात.
आता यांना कंट्रोल किंवा स्टिम्युलेट करण्याचं काम जे आहे तर ते आपल्या दोन नर्व जे असतात तर त्या करत असतात. त्यामध्ये एक तर जे कनेक्शन असतं तर ते हार्टकडे असतं आणि दुसरं जे असतं तर ते लंग्सकडे असतं. ओके, आता त्यातली बघा जी काही नर्व इकडे चाललेली आहे तर या नर्वला म्हटलं जातं फ्रेनिक नर्व आणि दुसरी असते ते असते इंटरकोस्टल नर्व्स. या दोन नर्व थ्रू काय केलं जातं, सो नर्व इम्पल्स ट्रिगर. ओके, हे ट्रिगर करतं कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल्स आणि कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन झालं की त्याच्यामुळे काय होतं तर ब्रिदिंगचा रेट वाढतो. ओके, त्याचबरोबर हे काय करतं बघा, इकडून बघा इकडे असा थोडासा आरो दाखवलेला आहे आपल्याला हार्टकडे, कारण हार्ट जे आहे O2 सेन्सर, आर्टरीमध्ये O2 सेन्सर म्हणून काम करतो. सो काय दोन कंडिशन मध्ये हे स्टिम्युलेट करतं. कसं बघा, CO2 इन्क्रीज इन ब्लड ऍक्ट डायरेक्टली. जर कार्बन डायऑक्साईडचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं ब्लड मध्ये तर डायरेक्टली ऍक्ट केलं जातं. सो नर्व इम्पल्सेस फ्रॉम O2 सेन्सर इनडायरेक्टिंग O2 डिक्रीजेस. सो जेव्हा ऑक्सिजनचा अमाऊंट कमी होतो ब्लड मध्ये तेव्हा नर्व इम्पल्सेस फायर होतात, नर्व इम्पल्सेस जातात आणि इनडायरेक्ट ते काय करतात तर या मेडुलाच्या पार्टला, पॉनच्या पार्टला इनडायरेक्ट सिग्नल देत असतात. ओके, बघा इथे आपल्याला दिलेला आहे हे इंटरकोस्टल मसल्स आहेत, हा डायफ्रॅगम आहे. मी ऑलरेडी याच्याबद्दल बोललेलो आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये. ज्यांनी कोणी पाठीमागचे लेक्चर बघितले नसेल तर त्यांनी प्लेलिस्ट मध्ये जाऊन बघा, तिथे ऑलरेडी 2 पार्ट या चॅप्टरचे अपलोड झालेले आहेत. सो तिथे तुम्ही बघू शकता. सो इथे आहे ॲओर्टिक आर्च थ्रू काय केलं जातं तर O2 सेन्सर आहे तिथे, जे की आर्टरीज मध्ये किती ऑक्सिजन आहे किंवा किती कमी आहे तर याचं सेन्सेशन जनरली तिथे होत असतं. ओके, पुढे काय म्हटलंय बघा, सो ड्युरिंग इन्स्पायरेशन, इन्स्पायरेशन म्हणजे आपण आतमध्ये हवा जे घेतो त्या ड्युरिंग इन्स्पायरेशन वेन द लंग्स एक्सपॅन्ड अँड टू अ क्रिटिकल पॉइंट and the stage receptor are stimulated and impulse are sent along the vagus nerve to the expiratory center. बघा काय होतं तर जनरली आपण जेव्हा इन्स्पायरेशन करतो, हवा जेव्हा आतमध्ये घेतो तर लंग्स काय होतं तर एक्सपांड होतं आणि लंग्स एक्सपांड झालं क्रिटिकल पॉइंट पर्यंत तर त्यानंतर रिसेप्टर स्ट्रेच होतात आणि ते इम्पल्स स्टिम्युलेट करतात. ओके, सो it then send out inhibitory impulses to the inspiratory center. आणि त्यामुळे काय होतं, इन्हिबिटरी इम्पल्सेस जे आहेत तर इन्स्पायरेटरी सेंटरला पाठवले जातात. द इन्स्पायरेटरी मसल्स रिलॅक्स आणि त्यानंतर काय होतं, मसल जे आहेत तर ते रिलॅक्स होतात, इन्स्पायरेटरी मसल रिलॅक्स होतात आणि एक्सप्रेशन फॉलोज. आणि त्याच्यानंतर काय केलं जातं, एक्सप्रेशन केलं जातं. म्हणजे प्रत्येक ब्रीदला, म्हणजे इनहेलेशन जेव्हा होतं आणि एक्झलेशन जेव्हा होतं, इन्स्पिरेशन जेव्हा होतं आणि एक्सपायरेशन जेव्हा होतं, तर प्रत्येक वेळेस ब्रेनच्या पॉन्स अँड मेडुला जो रेस्पिरेटरी सेंटर आहे तर त्याला जो सिग्नल आहे तर तो ट्रान्सफर केला जातो. As air leaves the lung during expiration, the lungs are deflated and the stretch receptor are no longer stimulated. बघा काय होतं, जेव्हा हवा बाहेर टाकली जाते तर तेव्हा जेव्हा एक्सपायरेशन होतं लंग्स काय होतं फ्लॅट होतात, डिफ्लॅट होतात. ओके, आणि स्ट्रेच रिसेप्टर जे असतात तर ते स्टिम्युलेट राहत नाही. सो दस द इन्स्पायरेटरी सेंटर इज नो लॉंगर इनिबिटेड अँड अ न्यू इन्स्पायरेशन बिईंग. आणि परत जो काही इन्स्पायरेशन पॉइंट आहे तर तो स्टिम्युलेट राहणार नाही आणि त्यानंतर परत न्यू ब्रीथ स्टार्ट होते. म्हणजे आपण जरी पण हवा बाहेर सोडली तरी सुद्धा परत सिग्नल पाठवण्याची गरज नाही, लगेच इन्स्पायरेशन स्टार्ट होत असतं. सो these event are called as a hearing bear reflex. ओके, सो जनरली काय होतं बघा, खूप सिंपल करून सांगतो तुम्हाला. आता हिअरिंग बिअर रिफ्लेक्स म्हणजे काय बघा, तर फॉर एक्झाम्पल आपण एक डीप ब्रीथ घेतली आणि आपण स्टॉप केलं. आपण ठरवतोय की आपल्याला श्वास नाही घ्यायचा, आपण ठरवलं. त्याच्यानंतर आपल्याला परत ब्रीथ करायला सांगितलं तर आपण करू का? नाही. तर आपल्याला अगोदर आपण जी हवा घेतलेली आहे आपल्या लंग्स मध्ये तर ती आपल्याला बाहेर टाकावं लागते आणि त्यानंतर आपण सेकंड ब्रीथ स्टार्ट करतो. ओके, तुम्ही ट्राय करून बघा. एकदा पूर्ण स्ट्रेच करा आणि श्वास बंद करा. त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, आपण अगोदर आपल्याला एक्झेल करावं लागतं आणि त्याच्यानंतर न्यू ब्रीथ स्टार्ट होते. सो यालाच म्हटलं जातं हिअरिंग बेरर रिफ्लेक्स. बघा, द हिअरिंग बेरर रिफ्लेक्स कंट्रोल अ डेप्थ अँड रिदम ऑफ रेस्पिरेशन.
इट इज ऑल्सो प्रिव्हेंट द लंग फ्रॉम इनफ्लॅटिंग टू द पॉइंट ऑफ बस्टिंग. सो जनरली जो बाहेर टाकला जातो तर त्याला म्हटलं जातं हिअरिंग बेरर रिफ्लेक्स. द इन्स्पायरेटरी सेंटर हॅज connection with the cerebral cortex, which means we can voluntarily change our pattern of breathing. सो जनरली काय होतं आपल्याला माहिती आहे रेस्पिरेशन काय तर इनव्हॉलंटरी प्रोसेस आहे, आपण त्याला कंट्रोल नाही करू शकत, मात्र आपण त्याला मॉडिफाईड करू शकतो. ओके, आपण जो काही रिदम आहे आपल्या ब्रिदिंगचा तर त्याला मात्र थोडंसं आपण काय करू शकतो, चेंज करू शकतो. व्हॉलंटरी प्रोसेस आहे. सो व्हॉलंटरी कंट्रोल इज प्रोटेक्टिव्ह बिकॉज इट enables us to prevent water or irritating gases from entering the lungs. आणि हे का आहे, जेणेकरून आपण पाण्यामध्ये गेल्यानंतर स्विमिंग जेव्हा करत असतो तेव्हा किंवा आसपास एखादे टॉक्झिक गॅसेस आहे तर तोपर्यंत आपण थोड्या वेळासाठी आपली ब्रीदिंग कंट्रोल करू शकतो, बंद करू शकतो, जेणेकरून आपलं लंग्स डॅमेज होणार नाही किंवा लंग्स मध्ये पाणी जाणार नाही. आणि याच्यासाठी आपल्याला काय दिलेलं आहे तर एक असं कॅरेक्टर दिलंय की थोड्या वेळासाठी तरी आपण त्याच्यावरती काय करू शकतो, कंट्रोल करू शकत असतो. ओके, so but the ability to stop breathing is also limited by the build-up of carbon dioxide in the blood. मात्र आपण कायमस्वरूपीसाठी त्याला बंद करू शकत नाही. कधीपर्यंत बंद करू शकतो तर जोपर्यंत ब्लड मध्ये कार्बन डायऑक्साईड साचत नाही तर तोपर्यंत त्याला आपण स्टॉप करू शकतो, नंतर ऑटोमॅटिकली ते स्टार्ट होत असतो. ओके, एक 15 to 20 सेकंड आपण नॉर्मली ब्रीथ स्टॉप करू शकतो, त्यानंतर ते ऑटोमॅटिकली स्टार्ट होत आहे. नाही तर ट्राय करून बघा तुम्ही. ओके, सो तर कुठल्या वेब सिरीज मधल्या असं नाही की 15 मिनिट तक आपण सांस रोक सकता हो. नो, 15 मिनिट कोणी ठेवू शकत नाही. हे फक्त मूव्ही मधले किंवा वेब सिरीज मधले असे डायलॉग आहेत, मात्र असं होऊ शकत नाही. ओके, सो नेक्स्ट आहे मॉडिफाईड रेस्पिरेटरी मुवमेंट. आता रेस्पिरेटरी मुवमेंट जी मॉडिफिकेशन आहे तर त्याबद्दल आपल्याला इथे दिलेलं आहे. बघूया काय दिलेलं आहे. सम रेस्पिरेटरी मुवमेंट आर डिफरंट फॉर्म ऑफ नॉर्मल मुवमेंट, हेल्प एक्सप्रेस इमोशन और क्लिअर द एअर पॅसेज. सो काही मॉडिफाईड मुवमेंट सुद्धा आहे रेस्पिरेटरी मुवमेंट. ऑफ दीज movement, some may be reflexes but other can be initiated voluntary. जसं की कफिंग आणि वावनिंग, जसं आपण मॉडिफाईड करतो काय तर आपल्याला शिंक येते, खोकला येतो किंवा आपल्याला जांभळी येते, तर हे सगळे जे आहे तर ह्या मॉडिफाईड रेस्पिरेटरी मुवमेंट आहे. ओके, सो पुढे आपल्याला दिलेलं आहे कॉमन डिसऑर्डर. रेस्पिरेटरी सिस्टमच्या रिलेटेड जे काही कॉमन डिसऑर्डर आहे तर त्याबद्दल आपल्याला इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. काय सांगितलं बघा, एक टेबल दिलेला आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये काही कॉमन रेस्पिरेटरी डिसऑर्डर दिलेले आहेत, त्यांचे सिम्पटम्स दिलेले आहेत, त्याच्यानंतर त्याचे कॉजेस दिलेले आहेत आणि त्याच्यावरची असलेली ट्रीटमेंट सुद्धा दिलेली आहे. बघा, सगळ्यात पहिला जो डिसऑर्डर आहे या चार्ट मधून तुम्हाला एक क्वेश्चन MHT-CET साठी बनत असतो, त्याच्यामुळे हा चार्ट व्यवस्थित करा. त्याच्यावरती क्वेश्चन जो आहे तर तो खूप इझी असतो. हा चार्ट जर तुमच्या लक्षात असेल तर तो क्वेश्चन इझी सॉल्व्ह होतात. पण पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण MHT-CETच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस सुद्धा करणार आहे. सो तेव्हा तिथे तुम्हाला कळेलच की याच्यावरती क्वेश्चन कसे असतात. चला, सुरुवातीला आहे इम्पिसेमा. इम्पिसेमा डिसीजचे सिम्पटम्स काय आहे तर ब्रेकडाऊन ऑफ अल्व्हिओलाई. अल्व्हिओलाई जनरली ब्रेक होतात, त्याच्यामुळे ब्रीथ जे आहे तर ती शॉर्ट होत आहे, शॉर्टनेस ऑफ ब्रीथ. दिस इज द सिम्पटम्स ऑफ इम्पिसेमा. सो कॉजेस काय आहे तर स्मोकिंग, एअर पोल्युशन. जर एखादा खूप जास्त स्मोक करत असेल, सिगरेट स्मोकिंग असेल, बिडी स्मोकिंग असेल, सिगार स्मोकिंग असेल किंवा अशा ठिकाणी काम करतोय जिथे एअर पोल्युशन जास्त आहे तर त्याला इम्पिसेमा होऊ शकतो. ट्रीटमेंट काय आहे तर बघा, स्मोकिंग करत असेल तर बंद करायचं, क्वाईट स्मोकिंग, अवॉइड पोल्युटेड एअर मध्ये जाण्याचं टाळायचं आहे. ऍडमिनिस्ट्रेटर ऑक्सिजन टू रिलीफ सिम्पटम्स. सो जनरली ऑक्सिजन दिला जातो. ओके, आर्टिफिशियल ऑक्सिजन दिला जातो. देन क्रोनिक ब्रॉन्चायटिस. क्रोनिक ब्रॉन्चायटिस काय होतं, कफिंग होतं. देन शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, खूप जास्त खोकला येतो, ब्रीथ शॉर्ट होत आहे. देन स्मोकिंग, काय कॉजेस काय तर स्मोकिंग आणि एअर पोल्युशन. ओके, याच्यामुळे होऊ शकतं. सेम ट्रीटमेंट आहे, काय आहे तर स्मोकिंग बंद करायची आहे, अवॉइड पोल्युटेड एअर, इफ पॉसिबल मूव टू वॉर्मर ड्रायर क्लायमेट. जिथे कोल्ड हवामान असेल, थोडंसं उष्ण हवामान असेल तर तिथे तुम्ही जर पॉसिबल असेल तर तिथे तुम्ही मूव्ह ऑन करू शकता. देन अक्यूट ब्रॉन्चिटिस. सिम्पटम्स काय आहेत तर इन्फ्लामेशन ऑफ ब्रॉन्ची, जनरली छातीमध्ये जळजळ होते. देन शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, ब्रीथ शॉर्ट होत आहे. येलो म्युकस कफ अप, जनरली आपल्या नाकातून किंवा तोंडातून जेव्हा खोकला येत असतो तर तेव्हा येलो कलरचा म्युकस बाहेर पडतो.
हे होतं बिकॉज ऑफ व्हायरसेस अँड बॅक्टेरिया. त्यांचं जर इन्फेक्शन जर झालं तर आपल्याला होतं. इफ बॅक्टेरियल टेक अँटीबायोटिक्स, कफ मेडिसिन तुम्ही घेऊ शकता, वेपरायझर यूज करू शकता. तर हे सगळ्या ट्रीटमेंट तुम्ही तिथे वापरू शकता. देन सायनेटिझिस. सायनेटिझिस मध्ये काय होतं, सायनोसिटीज मध्ये काय होतं, तर इन्फ्लामेशन ऑफ द सायनसेस. जे आपले सायनसेस आहेत इथे इथे असेल, त्याच्यानंतर इथे असेल, तर इथे असतील. तर या सायनसेस जे आहेत तर ते आपल्या इन्फ्लामेशन व्हायला लागतं, जळजळ व्हायला लागतं यांच्यामध्ये. आणि आपल्या नाकामधून किंवा तोंडामधून जनरली म्युकस डिस्चार्ज होत असतो. ओके, मराठीमध्ये त्याला शेंबूड म्हणतात. सो शेंबूड येतो. ओके. देन व्हायरसेस आणि बॅक्टेरियामुळे हे होतं जनरली. जनरली बॅक्टेरियामुळे असेल तर अँटीबायोटिक्स आपण घेऊ शकतो. देन डिकॉन्जेस्टन्स आपण घेऊ शकतो, किंवा वेपरायझर्स यूज करू शकतो. देन लॅरिंगिटिस. लॅरिंगिटिस मध्ये काय होतं, तर आपली लॅरिंग्स जी आहे तर तिथे इन्फ्लामेशन होतं जनरली. फोकल कॉर्ड जो आहे तर तो दुखायला लागतो, त्याच्यामध्ये इन्फ्लामेशन व्हायला लागतं. सोर थोरॅक्स, छाती जी आहे तर ती आपली भरल्यासारखी वाटते. देन हॉर्सेसनेस होतं. आपला व्हॉइस जो आहे तर तो थोडासा घोगरा होतो, आपला घसा बसतो, थोडक्यात आपण त्याला म्हणतो. म्युकस बिल्ड अप अँड कफ, खूप जास्त खोकला येतो, खूप जास्त कफ बाहेर पडत असतो. ओके. हे होतं बिकॉज ऑफ व्हायरस अँड बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे. जर बॅक्टेरियल असेल तर अँटीबायोटिक्स आपण घेऊ शकतो, कफ मेडिसिन घेऊ शकतो, व्हॉइस रेस्ट देऊ शकतो, म्हणजे तुम्ही मौन व्रत पाळायचंय. किंवा जनरली काय करायचं, अवॉइड इरिटंट्स लाईक स्मोक वगैरे आपल्याला जे आहे तर त्याच्यापासून थोडंसं दूर राहायचंय, किंवा आपल्याला स्मोकिंग वगैरे करायचं नाही जर तुम्ही करत असाल तर. ओके. देन निमोनिया. नेक्स्ट आहे निमोनिया. ओके. निमोनिया तर खूप कॉमन आहे, प्रत्येकाला माहिती आहे निमोनिया झाल्यानंतर काय होतं तर इन्फ्लामेशन ऑफ लंग्स, रेंजिंग फ्रॉम माइल्ड टू सिव्हिअर. आपल्या लंग्स मध्ये खूप जास्त जळजळ होते, खूप जास्त आग होते. ओके, ते कमी असू शकतं किंवा जास्त असू शकतं. देन कफ अँड फीवर, आपल्याला थंडी वाजते, खोकला येतो, ताप येतो, ब्रीथ शॉर्ट होते. देन चिल्स, स्वेटिंग, खूप जास्त थंडी वाजते. देन स्वेटिंग होत असतं, घाम येतो, चेस्ट पेन होतं, ब्लड म्युकस मध्ये ब्लड येऊ शकतं. हे सगळे सिमटम्स आहेत बॅक्टेरिया किंवा व्हायरसेसमुळे, त्याच्या इन्फेक्शनमुळे होऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कन्सल्ट फिजिशियन. तुम्ही तुमच्या डॉक्टरकडे लवकर दाखवलं पाहिजे, अँटीबायोटिक्स आणि कप मेडिसिन घेतले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही उष्ण जागेमध्ये राहिले पाहिजे, अंगावरती वगैरे घेऊन स्टे वॉर्म. देन अस्थमा. आता अस्थमा, ज्याला मराठीमध्ये आपण दमा म्हणतो. ओके. काय होतं, कन्स्ट्रिक्शन ऑफ ब्रॉन्च्युल्स. ब्रॉन्च्युल जे आहे तर त्या कॉन्स्ट्रिक्ट होतात. त्याच्यामुळे काय होतं तर ब्रिदिंगला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्युकस बिल्ड होतो ब्रॉन्च्युल्स मध्ये. देन पिरियॉडिक विझिंग, डिफिकल्टी इन ब्रिदिंग, ब्रिदिंग मध्ये प्रॉब्लेम होतो जनरली. आपल्याला जेव्हा आपण इनिलेशन करत असतो तर प्रॉपर लंग्स भरून आपण हवा घेऊ शकत नाही, कारण ब्रॉन्चिटीज जे आहेत तर त्या शॉर्ट झाले, ब्रॉन्च्युल्स जे आहेत तर ते शॉर्ट झालेले असतात, त्याची डायमीटर कमी झालेली असते. त्याच्यामुळे आपल्याला तेवढी हवा आतमध्ये घेता येत नाही. का होतं, बिकॉज अलर्जी असू शकते एखाद्या पोलन ग्रेनची, किंवा काही फूडची, किंवा फूड ऍडिटिव्हची अलर्जी असू शकते, किंवा पेट हियर्स वगैरे, तर त्याच्या अलर्जीमुळे सुद्धा हे होऊ शकतं. यूज इनहेलर्स. इनहेलर्स तुम्ही वापरू शकता ओपन पॅसेज वे, आपला जो पॅसेज आहे तर तो ओपन करण्यासाठी, किंवा इरिटंट्स जे आहेत तर ते त्यांना अवॉइड करायचं जनरली. देन ऑक्युपेशनल रेस्पिरेटरी डिसऑर्डर लाईक सिलिकॉसिस, अस्बेस्टॉसिस. तर हे जे आहे तर हे ऑक्युपेशनल म्हणजे तुम्ही जिथे व्यवसाय करताय तर त्याच्यामुळे होणारे रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स, जसं की सिलिकॉसिस किंवा अस्बेस्टॉसिस. याच्यामध्ये काय होतं तर फायब्रोसिस जो आहे आपला ट्रॅकिया, तर त्याच्यामध्ये इन्फ्लामेशन होऊ शकतं, लंग्स डॅमेज पण होऊ शकतं. कधी होऊ शकतं, जेव्हा तुम्ही खूप दिवसापासून डस्ट पार्टिकल्सला एक्सपोज करत असाल, किंवा सिलिका म्हणजे वाळूच्या पार्टिकल सोबत राहत असाल, किंवा अस्बेस्टॉस पार्टिकल्स असेल, जे काही छोटे छोटे पार्टिकल्स आहेत तर त्या ठिकाणी जर तुम्ही काम करत असाल, जसं की एखाद्या खडी क्रेशरवरती काम करत असाल, किंवा अशा ठिकाणी काम करताय की जिथे खूप जास्त धूळ आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला होऊ शकतं. काय करायचंय तुम्हाला, तर ट्रीटमेंट काय, तर प्रोटेक्टिव्ह मास्क यूज करायचे, आणि अजून काही असं प्रोटेक्शनसाठी मास्क सारखे वगैरे काही गिअर्स असेल तर ते यूज करायचे ड्युरिंग वर्क. ओके. तर हे आहेत सगळे डिसऑर्डर्स, तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. देन नेक्स्ट आहे, तर म्हणजे काही लोक असे असतात काही डिसिजेस मध्ये की जे नॉर्मल ब्रीदिंग करू शकत नाही, सो त्यांना आर्टिफिशियली ब्रीदिंग केलं जातं. सो आर्टिफिशियल ब्रीदिंग करण्यासाठी
फोर्सफुली ब्रिदिंग करण्यासाठी आर्टिफिशियल व्हेंटिलेटर्स असतात. तर ते व्हेंटिलेटर्स काय आहे, आर्टिफिशियल व्हेंटिलेशन काय आहे, तर ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं. सो आर्टिफिशियल व्हेंटिलेशन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ आर्टिफिशियल रेस्पायरेशन. आर्टिफिशियल रेस्पायरेशन, ओके, आर्टिफिशियल रेस्पायरेशन म्हणजे फोर्सफुली ब्रीदिंग केलं जातं त्यांना. सो इट इज द मेथड ऑफ इंड्युसिंग ब्रीदिंग in a person when natural respiration is seized or the filtering. सो काय होतं, जेव्हा नॅचरल ब्रीदिंग तो करू शकत नाही तेव्हा त्याला फोर्सफुली आर्टिफिशियली ब्रीदिंग दिलं जातं. सो त्यालाच म्हणलं जातं आर्टिफिशियल व्हेंटिलेशन किंवा आर्टिफिशियल रेस्पायरेशन. इफ यूज प्रॉपरली अँड क्विकली इट कॅन प्रिव्हेंट डेथ ड्यू टू द ड्राउनिंग, चॉकिंग, सफोकेशन, इलेक्ट्रिक शॉक, या सगळ्या केसेसमध्ये डेथ होण्यापासून सुद्धा आपण एखाद्या पेशंटला वाचवू शकतो. ओके, सो दिस प्रोसेस इन्व्हॉल्व टू मेन स्टेप्स. दोन स्टेप आहे त्याच्यामध्ये. कुठल्या कुठल्या? इस्टॅब्लिशिंग अँड मेंटेनिंग वन an open air passage from upper respiratory tract to the lungs and force inspiration and expiration as mouth to mouth respiration or by mechanical means like ventilator. काय करू शकतो? तर तुम्ही खूप साऱ्या मूवीमध्ये सीपीआर वगैरे बघा, एखाद्याला हार्ट अटॅक आला तर सीपीआर वगैरे देत असाल, किंवा माउथ टू माउथ व्हेंटिलेशन, तुम्ही तोंडातून हवा फुकून तुम्ही असं आर्टिफिशियल रेस्पिरेशन स्टार्ट करू शकता. सो सगळ्यात महत्वाचं काय, तर एकतर त्याचा जो ट्रॅकिया आहे किंवा विंड पाईप आहे तर तो ओपन करणं आपल्या माउथ पासून तर लंग्स पर्यंत, ही एक मेन टास्क आहे. आणि त्याच्यानंतर ते मेंटेन करणं हे एक दुसरं टास्क आहे. ओके, या दोन प्रोसेसमध्ये जनरली आर्टिफिशियल ब्रीदिंग केलं जातं. एक तर आपण माउथ टू माउथ देऊ शकतो किंवा काही मेकॅनिकल मेथडने देऊ शकतो, जसं की त्याच्यामध्ये व्हेंटिलेटर यूज करतो. कोविडमध्ये सगळ्यांनी आता व्हेंटिलेटर हा वर्ड वापरला, ऐकला असेल जनरली, की कोविडमध्ये जनरली ब्रिदिंगला प्रॉब्लेम येत होता आणि तेव्हा आपण आर्टिफिशियल ब्रिदिंग म्हणजे व्हेंटिलेटर थ्रू देत होतो. तर व्हेंटिलेटर काय असतं, तर त्याबद्दल आपण थोडीशी इन्फॉर्मेशन बघूया. खूप इम्पॉर्टंट टर्मिनॉलॉजी आहे आपल्या डेली लाईफमध्ये. जरी पण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हणजे त्याच्याबद्दल रिलेटेड तर आहेच, इन्फॉर्मेशन महत्वाची आहेच, पण त्याचबरोबर आपल्या लाईफ मध्ये, डेली लाईफ मध्ये सुद्धा हे खूप महत्वाचं आहे. काय असतं व्हेंटिलेटर? तर बघा, व्हेंटिलेटर हे एक मशीन आहे जे सपोर्ट करतं ब्रीदिंगसाठी. सो इट इज यूज ड्युरिंग सर्जरी, ट्रीटमेंट फॉर सिरियस लंग डिसीजेस और अदर कंडिशन वेन नॉर्मल ब्रीदिंग फेल. जेव्हा सर्जरी चालू असते किंवा एखाद्या सिरियस लंग डिसीज वरती ट्रीटमेंट चालू असते किंवा अशी एखादी कंडिशन असते जेव्हा नॉर्मल ब्रीदिंग होऊ शकत नाही, तेव्हा फोर्सफुली ब्रीदिंग केलं जातं. तर त्या मशीनला म्हटलं जातं व्हेंटिलेटर. इट इज मेनली यूज इन द हॉस्पिटल्स ॲज अ पार्ट ऑफ लाईफ सपोर्टर सिस्टम. काय काम करतं बघा, व्हेंटिलेटर्स डू फॉलोइंग. काय करतं? गेट ऑक्सिजन इन टू द लंग, लंग मध्ये ऑक्सिजन पाठवतं. देन रिमूव्ह कार्बन डायऑक्साइड फ्रॉम द लंग, कार्बन डायऑक्साइड काढून घेतं लंग्स मधून. अँड हेल्प टू पेशंट टू ब्रीथ, आणि पेशंटला ब्रीदिंग करण्यासाठी हेल्प करतं. तर हे सगळं काम कुणाचं आहे? तर व्हेंटिलेटरचं आहे. ओके, देन पुढे आपल्याला एक टर्मिनॉलॉजी दिलेली आहे, तर ते म्हणजे ट्रान्सपोर्टेशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ओके, काय ट्रान्सपोर्टेशन? बघा, खूप महत्वाचं आहे. All living organisms, whether unicellular or multicellular, show a important property of exchange of material with their supporting as well as between various part of their cell or body. आपल्या बॉडीमध्ये युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असेल किंवा मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम असेल तर त्यांच्यामध्ये काय होतं, तर जनरली काही पार्ट जे आहेत, काही मटेरियल जे आहे, तर ते एक्सचेंज केलं जातं. ओके, सो ऑर्गॅनिझम take of oxygen and nutrient from the surrounding. These are circulated within the body for various metabolic activity. आपण जेव्हा ऑक्सिजन आतमध्ये घेतो, ऑक्सिजन ब्लडमध्ये डिझॉल्व होतो, ब्लड थ्रू तो पूर्ण बॉडीमध्ये जातो. ब्लड किंवा न्यूट्रिएंट असेल तर ते पूर्ण बॉडीमध्ये जातात. बॉडीने यूज केल्यानंतर परत बॉडीमधून जे वेस्ट मटेरियल तर ते बाहेर टाकलं जातं. तर या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत तर त्या सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये होत असतात. सो द वेस्ट जनरेटेड विद इन द गिव्हन आउट इन टू द सराउंडिंग, आणि जेवढं काही वेस्ट आहे तर ते सुद्धा वेस्ट बाहेर टाकायचं आहे. सो ट्रान्सपोर्टेशन इन ऑर्गॅनिझम अँड अॅनिमल अकर्स बाय डिफ्युजन, आणि जे काही ट्रान्सपोर्टेशन होतं तर ते डिफ्युजन थ्रू होतं. आता डिफ्युजन तर आपल्याला माहिती आहे काय, इट इज अ पॅसिव्ह प्रोसेस. देन इट मुवमेंट ऑफ सॉल्यूट फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू इट्स लोअर कॉन्सन्ट्रेशन, यालाच आपण काय म्हणतो, डिफ्युजन म्हणतो. अँड बाय ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट म्हणजे जिथे एक्सपेंडिचर ऑफ एनर्जी आहे, जिथे यूज ऑफ एनर्जी आहे, तर त्याला म्हटलं जातं ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट बिटवीन द सेल.
So this mechanism is suitable where the surface area of body is large and the distance between part of the body of the organism is extremely small. ओके, सो काय होतं जनरली, तर जेव्हा बॉडी सरफेस जास्त असेल आणि डिस्टन्स कमी असेल तर तेव्हा जनरली डिफ्युजन किंवा ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट होत असतं. सो सायक्लोसिस इज द स्ट्रीमिंग मुवमेंट. ओके, ही एक मुवमेंट आहे, खूप महत्वाची आहे. सायक्लोसिस इज द स्ट्रीमिंग मुवमेंट ऑफ सायटोप्लाझम शोन बाय द ऑलमोस्ट ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. जनरली सायक्लोसिस म्हणजे काय, तर एक स्ट्रीमिंग आहे, एक पुढे जाणारी मुवमेंट आहे ज्याच्यामध्ये सायटोप्लाझम सगळ्यात महत्वाचं यूज होतो आणि सगळ्या सायटोप्लाझम मध्ये ही मुवमेंट दिसते. जनरली सगळ्याच लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये होते. एक्झाम्पल स्पेसिफिकली युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम लाईक पॅरामोशियम, अमिबा, then root hairs of the many plant, then animal WBC in the animals, या सगळ्यामध्ये सायक्लोसिस ही मुवमेंट होत असते. इट इज द ट्रान्सपोर्टेशन विदिन द सेल और इंट्रासेल्युलर ट्रान्सपोर्ट. आणि सायक्लोसिस काय, तर इंट्रासेल्युलर दॅट इज द विदिन द सेल. इंट्रा अँड इंट्रा मीन्स विदिन अ सेल, इंटरसेल्युलर दॅट मीन्स द बिटवीन द सेल. ओके, सो आपल्याला इंट्रासेल्युलर आणि इंटरसेल्युलर दोन्हीचा मिनिंग माहिती पाहिजे. Intracellular means within the cell. Okay, so in sponges and ciliate, the surrounding water is circulated through the body cavity. जनरली स्पॉन्जेस मध्ये किंवा सिलिंड्रेट मध्ये बॉडी कॅव्हिटी असते. बॉडी कॅव्हिटी जे 11th ला ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे. वॉटर सर्क्युलेटरी सिस्टीम असते, वॉटर कॅनल सिस्टीम असते आणि ते वॉटर बॉडीच्या आतमधून, बॉडीच्या आतमधल्या कॅव्हिटी मधून ते ट्रान्सपोर्ट करत असतात. इन फ्लॅटवर्म देअर इज द पॅरेनकायमेटल सर्क्युलेशन. फ्लॅटवर्म मध्ये पॅरेनकायमेटल सर्क्युलेशन असतं. 1 मार्क क्वेश्चन याच्यावरती विचारला जाऊ शकतो. इन राऊंडवर्म देअर आर द नो ब्लड वेसल्स. राऊंडवर्म मध्ये ब्लड वेसल्स नाहीये अँड द बॉडी फ्लुइड इज मूव्ह अराउंड द विसेरा बाय कॉन्ट्रॅक्शन ऑफ बॉडी वॉल अँड मसल्स. यांच्याकडे विसरल मुवमेंट असते. विसरल मुवमेंट म्हणजे बॉडी मधूनच बॉडी फ्लुइड जे आहे तर ते मुवमेंट करत असतं बाय दी कॉन्ट्रॅक्शन ऑफ बॉडी वॉल अँड मसल्स. सो दिस इज द एक्स्ट्रा सेल्युलर ट्रान्सपोर्ट. आणि जेव्हा विसरा थ्रू बॉडी फ्लुइड जे आहे तर ते ट्रान्सपोर्ट होत असतं तर त्याला म्हटलं तर एक्स्ट्रा सेल्युलर. एक्स्ट्रा म्हणजे सेलच्या बाहेरच्या साईडनी. ओके, एक्स्ट्रा सेल्युलर ट्रान्सपोर्ट. तर या छोट्या छोट्या गोष्टी इथे माहिती पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनला आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये, ज्यामध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे सर्क्युलेशन इन द अॅनिमल. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण बघणार आहे सर्क्युलेशन इन अॅनिमल. त्याच्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण तुम्हाला जी मदत झाली आहे तर ती तुमच्या मित्रांना पण व्हायला पाहिजे. ओके, तर भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बाय बाय, हॅपी लर्निंग, टेक केअर.